नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल स्वॅग क्रिएशन अँड मच मोरमध्ये. तरी ही व्हिडिओ स्पेशली माझ्या मराठी ऑडियन्ससाठी असणार आहे. तरी या व्हिडिओमध्ये आपण कलर ग्रेडिंगमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्सना सॉल्व करणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याने माझ्या नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिलं मिळेल. व माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करायला विसरू नका. तर चला एडिटिंग करूया. तर चला सर्वात प्रथम आपण इथे अल्बम ओपन करूया. अल्बममध्ये आपण तुम्ही माझा फोटो बघू शकता. ते तुम्ही शेअर आणि ॲड टू लाईटरूम करून घेतो. नंतर इथून आपण लाईटरूम ओपन करतो, ऑल फोटोज. इथे बघू शकता तुम्ही माझा फोटो आलेला आहे. तर सर्वात प्रथम मी खाली तुम्ही ऑटो ऑप्शन बघू शकता. त्या ऑटो ऑप्शनवरती क्लिक करतो आणि लाईट्समध्ये म्हणजे सूर्यासारखा जो ऑप्शन आहे तिथे लाईट्स ऑप्शनमध्ये जाऊन खाली स्क्रोल डाऊन करून शॅडोज थोडा वाढवून घेतो. आणि जो तुम्हाला कलर ग्रेडिंगमध्ये प्रॉब्लेम येत होता की आम्हाला कोणता कलर कशा प्रकारे वापरायचा, म्हणजे मिक्स टूलमधील जे मिक्स टूलमधील कलर्स आहेत ते कोणता कशा प्रकारे वापरायचा यामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत होता. तर यावर उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझी कलर ग्रेडिंगवरची व्हिडिओ पाहिली नसेल तर मी त्याची आय बटनमध्ये लिंक देईल, तर ती व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर याचं सोल्युशन एकदम सिम्पल आहे. इथे तुम्ही कलर ऑप्शनमध्ये गेलात की परत मिक्स टूलमध्ये गेलात की तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनवरती क्लिक करा, तुम्हाला एक इंटरफेस ओपन होईल. तर या टूलचा सिम्पल रूल आहे की या टूलमध्ये तुम्ही कोणताही कलर म्हणजे स्पीकमधील कोणताही कलर फक्त त्यावर क्लिक करून तुम्ही एडिट करू शकता. म्हणजे त्याचा व्ह्यू, सॅच्युरेशन आणि ल्युमिनन्स तुम्ही इझिली चेंज करू शकता. इथे तुम्ही खाली बघू शकता व्ह्यू, सॅच्युरेशन आणि ल्युमिनन्स. तर मला समजा या पिकमध्ये म्हणजे बाईकचा कलर आहे, तर बाईकचा कलर मला चेंज करायचा आहे. म्हणजे मला बाईकचा कलर मला रेड हवा आहे, तर मी इथे ह्यूवर क्लिक करीन आणि बाईकच्या कलरवर क्लिक करीन आणि त्या ह्यू मायनस करीन. तेव्हा बघू शकता तुम्ही पिंकिश कलर झाला. आणि जर ह्यू प्लस करायचं असेल तर मी वरच्या साईडला बघू शकता तुम्ही येलोइश कलर झाला. तर मला थोडासा येलोइश टोन हवा आहे, त्यामुळे मी थोडा प्लस करतो ह्यू. आणि ते प्लस करण्यासाठी मी थोडा वरच्या साईडला नेतो आणि एक 25 ठेवतो. ओके, तर इथे बघू शकता. तर मला माझा फेस थोडा ब्राईट करायचा. तर ब्राईटनेस कसं करणार, तर ल्युमिनन्स म्हणजे कोणत्याही कलरची ब्राईटनेस असते. तर मी माझ्या फेसवर क्लिक करून माझा फेस थोडा ब्राईट करतो. तर बघितलात तुम्ही माझा फेस थोडा ब्राईट झाला. 100% ल्युमिनन्स करतो. तर हे थोडं बाईकचा कलर मला थोडा जास्त वॉशआउट झाल्यासारखं वाटतं. थोडासा ल्युमिनन्स थोडासा डाऊन करूया बस. ओके, तिथे सॅच्युरेशनवर क्लिक करूया आणि त्या बाईकचं सॅच्युरेशन पण थोडं इन्क्रीज करतो. सॅच्युरेशनला पण वाढवतो, त्यामुळे थोडा बघा लुक चांगला आला आहे. तर मला म्हणजे बॅकग्राऊंडमध्ये सॅच्युरेशन कमी करतो. बॅकग्राऊंडचं सॅच्युरेशन नको आहे मला. बॅकग्राऊंडचं सॅच्युरेशन पूर्ण डाऊन करतो, एक -50 करतो. तर त्यानंतर सॅच्युरेशन मायनस केल्यानंतर मला त्याचं माझ्या बॅकग्राऊंडचं ल्युमिनन्स पण मायनस करतो. थोडं ब्राईट वाटतं. मग बॅकग्राऊंडचं थोडंसं ल्युमिनन्स पण मायनस करतो. बघू शकतो तुम्ही बॅकग्राऊंडचं ल्युमिनन्स पण मायनस करतो. तर मला माझ्या कलरमध्ये म्हणजे पॅन्टचा कलर चेंज करायचा आहे. पॅन्टचा कलर चेंज कसा करू, आता मला पॅन्टचा कलर थोडासा ॲक्वामध्ये हवा, म्हणजे थोडासा ग्रीनी टोनमध्ये. मी गेलो पॅन्टच्या कलरवर क्लिक केलं, इझिली लेफ्ट साईडला ड्रॅग केलं की बघितलं तुम्ही ॲक्वा टोन आहे. मग मला ॲक्वा टोन नको असेल, मला कलरच नको आहे, मला पूर्ण ब्लॅक हवा आहे. तर मी सॅच्युरेशनवर क्लिक केलं, सॅच्युरेशनवर क्लिक केलं आणि माझ्या स्क्रोल डाऊन करून पूर्ण ब्ल्यू कलर होता जिथे नव्हता तिथे सगळा काढून टाकला. आणि ल्युमिनन्सवर गेलो आणि थोडासा डार्कर पण केलं. बघू शकतो मी इझी स्टेप्समध्ये एडिटिंग करू शकता. त्याच्यामध्ये काही कठीण नाही आहे. जस्ट जो कलर एडिट करायचा त्या कलरवर क्लिक करायचं. जर त्या कलरचं सॅच्युरेशन म्हणजे काय चेंज करायचं मला ह्यू, सॅच्युरेशन, ल्युमिनन्स. जर तुम्हाला ते वाढवायचं असेल तर वरच्या साईडला ड्रॅग करायचं, कमी करायचं असेल तर खालच्या साईडला ड्रॅग करायचं. इझी सिम्पल रूल्स आहे. आणि हे सगळं तुम्हाला एडिटिंग झाली की इथे फक्त जो ऑप्शनवर तुम्ही क्लिक केला होता तिथे
बघा इथे तिथे क्लिक करायचं की झालं. ते ऑटोमॅटिक सगळे ऑप्शन तुम्ही बघू शकता ते चेंज झाले. तुम्हाला काही छाडायची गरज नाही. फक्त तुम्ही कलरवर म्हणजे ज्यानुसार तुम्ही कलर चेंज करायचा असेल इथे ऑटोमॅटिक सगळं ॲडजस्टमेंट होईल आणि इथे डन ऑप्शनवर क्लिक करायचं. आणि इझिली मग थोडा आता इफेक्ट यावा म्हणून इफेक्ट्समध्ये जाऊन थोडंसं विग्नेट टाकायचं आणि मायनस साईडला बघू शकता तुम्ही एडिटिंग केलं. काही नाही, कलर ग्रेडिंग करणं सोपं आहे सगळ्यात. फक्त थोडी आपली क्रिएटिव्हिटी लावायची. तुम्ही बघू शकता मी इझी स्टेप्समध्ये कलर ग्रेडिंग केले. फक्त काय कलरवर क्लिक करायचं आणि कलर ग्रेडिंग करून टाकायची. इझी सिम्पल आहे सगळं. अशा प्रकारे तुम्ही कलर ग्रेडिंग करू शकता. शेअरवर जातो आणि माझा फोटो सेव्ह टू डिव्हाइस करून घेतो. तर आय होप तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. मी जास्त पटापट कलर ग्रेडिंग म्हणजे एक सिम्पल टूल होतं. ते कॅज्युअली तुम्हाला सोपं एडिटिंग सोपी व्हावी कलर ग्रेडिंग, त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ न जावा म्हणूनसाठी मी सोपा वे सांगितला. जर तुम्हाला एकदम क्रिएटिव्ह आणि प्रोफेशनल टाईप असेल तर तुम्हाला तो मिक्स टूलच वापरावा लागेल. पण तुम्हाला एक सिम्पल वे म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. आय होप तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओज देखील मराठीमध्ये हवे असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा.